आम्ही जातोय कोल्हापूर सोडून. सांगा की आम्ही जातोय कुठे नेमकं. बोललो हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर इथं सगळं तुम्हाला पसारा दिसत असेल तर हे सगळे जे कपडे आहेत ना ते चाललेली आमची तयारी तशाची सरकारांना मिळालेली आहे सुट्टी. म्हणजे 10 दिवसाच्या सुट्ट्या झालेल्या आहेत. आता आणखी 4 दिवस सुट्ट्या आहेत मला. त्याच्या आणखी सुट्ट्या बाकी आहेत आणि मग श्रीमंत सरकारांना पण योगा बोललो आउट ऑफ. तर आम्ही सोडून नाही जात, थोडं दिवसांनी येणारच आहोत. तर श्रीचं तुम्ही ऐकलंच असेल तर त्या सगळ्याचा मतितार्थ मी सांगतो थोडक्यात. त्याला काय म्हणायचं होतं त्याने सगळं मिक्सचर केलंय. तर आम्ही जातोय कोल्हापूर सोडून म्हणजे कायमचं सोडून नाही तर काही दिवसासाठी. मला म्हणायचं कोल्हापूर आउट ऑफ. तर कुठे जातोय काय नाही ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल कारण परत आता याला डिरेक्टली उन्हाळ्यातच सुट्ट्या असणार आहेत. तर माझी पण बॅग मी पॅक केलेली आहे. तर त्याची बॅग त्यांनी पॅक केली आहे. ही माझी बॅग आहे, इकडे श्रीमंत सरकारांची बॅग आहे, आणखी भरायची बाकी आहे आणि ही माझी. हा तर आम्ही माझं सामान भरून देतो. श्री त्याची बॅग घेणार आहे. बघा किती गुड बॉय आहे बघा. त्याला ही गिफ्ट आलेली बॅग आहे आणि आता मी माझी बॅग भरते आणि याच्या श्रीमंत सरकार भरतील त्यांचं साहित्य. तर आम्ही कुठे जातोय काय नाही त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा आणि ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला दिसणार आहे आम्ही कुठे पोहोचतोय ते. आणि एक तुम्हाला सांगू का, ही बॅग कशासाठी आहे? ट्रॅव्हल्स मधून जाण्यासाठी. आणि आता आम्ही जाणार आहोत ना तिथूनच, त्यामुळे इथं बघा जाण्यासाठी घेतलेली आहे. तर गोव्याला जाते कुठे जाते ती तुम्हाला माहित नाही ना. गेल्यास तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं आहोत. मला बोलूच अरे अवघड आहे बाबा. चला आता पटकन मी सॉर्टिंग करते. आणि जास्त मोठी ट्रिप नाहीये, छोटीशीच आहे पण इतकी पण छोटी नाहीये. तर चला आता मी पटापट बॅग भरून घेते. आणि खरं सांगायचं म्हणजे इंटरेस्टिंग असा ब्लॉग आहे त्यामुळे ना नक्की पाहत राहा. तर वर्षाची पॅकिंग चालू आहे आणि आता यावेळेस आम्ही एक वेगळा प्लॅन केलेला आहे. मी म्हणलं की मागच्या वेळेस मला खूप त्रास झाला बॅगा उचलून, तर यावेळेस आपण आपल्या टीटी स्वतःच्या बॅगा स्वतः भरायच्या. त्यामुळे श्री त्याची बॅग भरते मी माझी आणि त्यांची आणखी रिकामीच आहे. काय असते स्वतः म्हणलं ना थोडस कमी भरतंय माणूस. आणि आहे ना आणि या जॅकेट विषयी खूप वेळा विचारण्यात आलं होतं की हे कुठून घेतलं, त्याची लिंक दे, ऑनलाईन घेतलंय का. तर नाही, हे लोकल मार्केट आपलं महाद्वार रोड आहे ना तिथून घेतलेलं जॅकेट आहे. आणि आय थिंक काहीतरी 250 रुपयाला समथिंग मिळालं. एवढं काही जास्त कॉस्टली नाहीये पण वेळ घालवतोय. पॅक झालेली आहे. हो का. आणि यावेळेस ना म्हणजे कसं सगळं साहित्य वगैरे जे आहे खराब होणार तर थोडंसं आम्ही विचार केला आणि बॅगा बाजूला त्याच्या काढून ठेवल्यात. अचानक आणि भयानक प्लॅनिंग ठरलं अचानकच, कारण ह्यांना सुट्टी अप्रुव्हल झाली की मग तिथून आमची तयारी सुरू झाली. आणि त्यानुसार मग जे काही साहित्य राशनचं वगैरे असतं तर एक्स्ट्राचं जे आहे जास्त दिवसाचा प्लॅन आमचा असाही नाहीये. त्यामुळे मग जे काही खराब होणार आहे फ्रुट्स व्हेजिटेबल्स त्या सगळ्या सॉर्ट आउट केलेल्या आहेत जेणेकरून जात आम्ही देऊन जाऊ एका ठिकाणी ज्यांना गरज आहे अशा ठिकाणी. आणि विशेष म्हणजे मागच्या वेळेस जे काही तुम्ही इन्स्ट्रक्शन दिले होते ना ते सगळे यावेळेस फॉलो करणार आहे वर्षा. म्हणजे काही भांडे असेल त्याच्यावरती काही झाकून टाकलं असेल तेच किंवा आणि आपलं जे सोफ्यावरती वगैरे म्हणजे कसं बेडशीट धुणं सोपं आहे, सोफा पूर्ण क्लीन करणं अवघड आहे. तर तसं काहीतरी आपण कव्हर करूनच जाऊया जेणेकरून आल्यानंतर मागच्या वेळेस सारखा जास्त लोड पडू नये. तर चला इथंच किती बडबड करायची. आवरा तुमचीच राहिली बॅग आहे बघा. माझं पण तयार झालं. तू विनर आहे. माझं पहिलं झालं. मी फर्स्ट आणि तू सेकंड आणि पप्पा थर्ड.
आणि मी अभ्यास केल्यामुळे मला 4th 5th सगळं माहिती झालं. होय बरं ठीक आहे चला तर आम्ही तयारी करतो. हो तर काही फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स ज्या आहेत ज्या एक्स्ट्रा आहेत आता 4-5 दिवसाच्या खराब होणार आहेत त्या सगळ्या आम्ही घेतोय जेणेकरून जात जात रस्त्यात देऊ. आणि त्यासोबतच हे जे आहे ते सगळं कव्हर करणार आहोत कारण काय होतं माहिती का आल्यास खूप क्लिनिंगचा लोड होतोय. हे फक्त काढून धुवायचं ते परवडतंय कारण मागच्या वेळी खूप अनुभव आला आणि तुमच्या सगळ्यांनी खूप सारे कमेंट्स दिल्या होत्या की नाही असं केलंस तू तर काम वाचेल तुझं म्हणून. तर त्या हिशोबानेच अरे श्री पण मदत करतोय काय? त्याला पण गावाला यायचंय ना की नाही श्री? पूर्ण कव्हर होते का? आता काहीच डस्ट असणार नाही. हे काढलं वरचं धुवून टाकलं चालेल. म्हणजे ह्याचं बेडशीट एवढं सगळं बाकी गोष्टी तितक्या जास्त हे करावं लागणार. एक बंद करायचं आपल्याला गॅस सिलेंडर ऑफ केलं गॅस सिलेंडर. आणि चला आता भांडी पण झाकून घेतलेली राहिलं एवढं. चला आता तर चलायचं. हो चला. तर चला निघालोय आम्ही. श्रीमान सरकार आणि श्री मागे आहेत गाडी घेऊन येत आहेत ते. आणि गाडीचं म्हणाल तर गाडी पोलीस स्टेशनला तिथे लावणार आणि त्यानंतर पुढे आम्ही पुढची जर्नी करणार. गाडी चेंज करून येताना पण म्हणजे कसं रिक्षाचे बरेचसे पैसे वाचतात नाही तर रिक्षावाला अडवून पैसे भरपूर घेतात इथं. अनुभव खूप वाईट आलेले काही अगोदरच्या त्यामुळे. तर चला काय तुम्ही दोघंच. हो चला बाय बाय. तर आता आम्ही जात आहोत आणि बघा ही माझी बॅग पॅकिंग आहे. आणि माने तर माझी घेतलीच नाही. घेऊ मी? हा दे. श्री पिल्लू इकडे थांबा चला. दिवाळीमुळे बघू शकताय खूप सारी गर्दी आहे. सरकार गेलेत गाडी पार्क करायला है ना श्री. गाडी पार्क करून येतात पप्पा तोपर्यंत आम्ही थांबलो इथे वाट बघत. तर ते आल्याबरोबरच मग आम्ही निघू. खुश निघतोय आम्ही. स्टेट येऊन ब्लॉग पाहत राहा आणि कुठे जातोय काय ते तुम्हाला समजेलच. सो फायनली बसलोय आम्ही ट्रॅव्हल्स मध्ये आणि कुठे जातोय काय ते पाहण्यासाठी ब्लॉग पुढे पाहत राहा. आय होप बऱ्याच जणांनी गेस केलं असेल. कमेंट बॉक्स मध्ये सांगा की आम्ही जातोय कुठे नेमकं. आणि थोडंसं गाडीचं नाव वगैरे पाहून ओळखलं असेल जे आमच्या भागातले त्यांनी की कुठे जातोय ते. सो स्टे ट्यून. आणि चला आता सकाळी हा ब्लॉग कंटिन्यू करूया कारण की 6 तास मे बी लागणार म्हणजे लागणारच. सो चलो गुड नाईट. श्री आलं का गाव? हो स्टॉप आपला. एवढ्या पहाटे कस काय? 5 वाजले आणि आई तिथं आणि जागी आहे म्हणजे विचार कर. आणि विशेष म्हणजे फोन पण वगैरे काय केला नव्हता आम्ही. नाही कॉल केलाच नाही म्हटलं कशाला जागवायचं म्हणून. बघू झोपलीच नाहीस का काय? पण तुम्हाला कसं काय माहित आम्ही आता उतरणार आहे म्हणून? मग प्रत्येक गाडी बघत बसताव काय? अरे बापरे.
कोण आले? लाजायला लागलाय चिकू तर. कसं लागायलंय? पप्पांचं पण लागायलंय. घरात उठल्यावर झोपायचं तर हे दिवाळी चल ऊस तोडायचा. बापरे मदत करते काय? नाही नीट झालं पण काढायचे असतात रात्री म्हणलं तसं कर निम तोडा दोघ जण भरा दोघ जण तुडीत राहा बसत तेवढं आणायचं. त्याला आवाज ऐकला उठला नाही. तुझ्या पुढे तर फायनली आले मी ढोरळ्याला. आता बऱ्याच जणांचं असं असणार की ढोरळ्याला कसं काय म्हणजे आलं तर लांब गेला का नाही. तर एक तर पहिली गोष्ट मी आजारी आहे त्यामुळं पहिल्यांदा म्हणलं माहेरी जावं. दुसरी गोष्ट आपल्या दारातच गाडी थांबते. लातूरला जर लांब जाण्याला जायचं असेल तर लातूरला थांबावं लागतं. तिथून मग लांब जाण्याला किंवा ढोरळ्याला असं यावं लागतं. मग आजच्याच दिवशी ही गाडी अचानक होती आणि यांना सुट्ट्या पण मिळाल्या म्हणून मग आम्ही विचार केला की अगोदर इकडे यावं भैयाला ते पण ओवाळावं. कारण की आता जस्ट दिवाळी झाली आणि म्हणजे कसं भाऊबीजेला मी येऊ शकले नाही तुम्हाला तर माहिती आहे. आणि माझी सुट्ट्याही नव्हत्या तब्येतही ठीक नव्हती त्यातल्या त्यात. तर थोडासा आराम करावं माहेरी आणि मग तिकडे जावं असा विचार केलाय. तर बघू कसं काय एक्झिक्यूट होतंय. त्याच्या तुम्ही आईला खूप मिस करत होता. खूप सारे कमेंट होते की ढोरळ्याच्या आई म्हणजे कधी येणार आहेत किंवा तिकडे का बोलवत नाही कोल्हापूरला असं. तर त्यामुळे तर चला या नोटवरच आजचा हा ब्लॉग इथेच थांबवत. आता इथून पुढच्या काही ब्लॉग मध्ये आई तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि तिची इच्छा झाली तर ती येईल सुद्धा सोबत. मला वाटतंय की आली तर बरंच आहे म्हणून. चला या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.